उपजिल्हाधिकाऱ्यांना ठार मारण्याचा कट आखण्यात आला। पत्नीने मित्राच्या मदतीने हा कट रचला होता। छत्रपती संभाजीनगरमधील उपजिल्हाधिकाऱ्यांना पोलीस ठाण्यामध्ये ही तक्रार नोंदवली। देवेंद्र कटके यांची पत्नी आणि तिच्या कुटुंबियांविरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली। विषप्रयोग करून ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार त्यांनी दिलेली आहे। पत्नीसह दोघांना पोलिसांनी अटक केलेली आहे। पत्नीने मित्राच्या मदतीने उपजिल्हाधिकाऱ्याला ठार मारण्याचा एक कट रचल्याचा प्रकार छत्रपती संभाजीनगरमध्ये समोर आलाय। उपजिल्हाधिकाऱ्यांना तशी तक्रार पोलीस ठाण्यामध्ये दिलेली आहे। पत्नी सारिका हिने आपल्या कुटुंबियांसहित कट रचून विषप्रयोग आणि अघोरी विद्येचा वापर त्याचबरोबर हत्येचा प्रयत्न केल्याचं तक्रारीमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे। पत्नीच्या मित्रानं केम्ब्रिज चौकामध्ये पिस्तूल रोखलं असा आरोप सुद्धा त्यांनी केलाय। कटके यांच्या तक्रारीवरून पत्नी आणि तिच्या 2 मित्रांसह 6 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय। पत्नीसह 2 जणांना अटक सुद्धा झाली आहे।